नमस्कार, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। तर आज आपण मस्त अशी दिवाळी स्पेशल वेगळ्या प्रकारची बालुशाही बनवणार आहोत। तर ही कशी बनवायची चला आपण बघूया। तर सगळ्यात आधी इथे आपल्याला घ्यायचा आहे मैदा। तर इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे, 250 ग्रॅम एवढा आपण एका बाउल मध्ये टाकून घेऊ। इथे आपल्याला अगदी थोडंसं यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप। तर 250 ग्रॅम साठी इथे जवळपास आपल्याला 100 ml एवढं तूप हे टाकून घ्यायचं आहे आणि हे आपण छान असं आधी मिक्स करून घेऊ। आणि तूप जे आहे हे आपण साजूक तूप किंवा डालडा जे आपण वनस्पती घी म्हणतो ते वापरू शकतो, याऐवजी तेल सुद्धा वापरू शकतो। पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही तळण्यासाठी तेल वापरा, पण जे बालुशाही बनवताना आतमध्ये तुम्ही तुपाचाच वापर करा, साजूक तुपाचा, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे ती अजून छान लागते। आता हाताच्या साहाय्याने छान आपण याला मिक्स करून घेऊ। इथे तूप जे आहे हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, सगळ्या पिठाला छान असं तूप लागलेलं आहे। तर बघा इथे अशा प्रकारे याचा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे समजायचं की तूप आपलं मैद्याला अगदी परफेक्ट लागलेलं आहे। तर इथे हे तयार होतंय, म्हणजे तूप झालेलं आहे अगदी व्यवस्थित। आता यामध्ये आपल्याला थोडं कोमट पाणी टाकायचं आहे आणि याचा छान असा डो आपल्याला तयार करायचा आहे। तर इथे थोडंसं कोमट मी पाणी करून घेतलेलं आहे, अगदी थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे छान असं मिक्स करायचं आहे। अगदी अलगद हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, खूप असं याला चोळायचं नाहीये। आणि पाणी सुद्धा अगदी थोडं थोडं करूनच टाकायचं आहे, जास्त एकदम टाकायचं नाहीये, कारण आपण यामध्ये जेव्हा तूप टाकतो तेव्हा मैद्याला मॉइश्चर जे आहे हे छान असं येतं, म्हणून पाणी जास्त लागत नाही। तर अगदी अलगद हाताने मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। पाणी अंदाजानुसार आपल्याला टाकायचं आहे, अगदी थोडंच पाणी आपल्याला यासाठी लागतं। आता झाकून आपण याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ आणि पुढची प्रोसेस करू। आता इथे आपल्याला पॅन मध्ये 1 कप साखर टाकायची आहे आणि यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि साखर जी आहे हे छान अशी आपल्याला वितळवून घ्यायची आहे, याला खूप आपल्याला घट्ट करायचं नाहीये। आजची जी आपली रेसिपी आहे ती थोडी वेगळ्या डिझाईनची आहे। आपल्या घरी जर का पाहुणे वगैरे आले तर आपण अशा प्रकारे जी बालुशाही आज बनवणार आहोत ती त्यांना आपण सर्व करू शकतो आणि त्यांचे जे कमेंट आहे किंवा त्यांचे जे रिप्लाय आहे ते आपल्याला खुश करून जातील। अशा प्रकारे तुम्ही ही बालुशाही ही घरी बनवून बघा, जशी मी तुम्हाला आज दाखवणार आहे, आणि कशी वाटली ते मला कळवा। रेसिपी आवडली तर लाईक करा, त्याचबरोबर फॅमिली फ्रेंड सोबत शेअर करा आणि सबस्क्राइब मात्र करून द्या, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील। तर बघा इथे साखर ही आता छान अशी विरघळलेली आहे। यामध्ये आपण थोडीशी इलायची पावडर टाकून घेऊ। बालुशाहीमध्ये इलायची पावडर नसते, पण आवडत असेल तर नक्की टाका, मला आवडते म्हणून मी इथे थोडीशी इलायची पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे। इथे मी थोडासा ऑरेंज कलर टाकलेला आहे, अगदी ऑप्शनल आहे, असेल तर टाका, आवडत असेल तर टाका, नसेल तर स्किप केला तरी चालेल। आता आपण याला चेक करून घेऊ। तर हे बघा इथे जो आपला पाक आहे हा चिकट झालेला आहे, आपल्याला याला एक तारचा किंवा काही वेगळा आपल्याला करायचा नाहीये, फक्त थोडासा चिकट झाला का आपल्याला याला उतरवून बाजूला ठेवायचा आहे। इथे मी आता गॅस बंद करते, याला बाजूला ठेवूया आणि पुढची प्रोसेस करूया। आता जे मिश्रण आपण बाजूला ठेवलेलं होतं याला आपल्याला पुन्हा एक वेळेस छान असं मळून घ्यायचं आहे। आधी आपण याला मळलेलं नव्हतं, आता थोडंसं छान आपण याला मळून घेऊ। तर बघा इथे मी हे थोडंसं पुन्हा मळून घेतलेलं आहे, खूप असं मळलेलं नाहीये, तुम्ही बघू शकता। अलगतच आपल्याला पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे, हे बघा अशा प्रकारे। आता थोडासा गोळा आपण यामधला काढून घेऊ। तर इथे जो गोळा आपण तोडून घेतलेला होता त्याला आपल्याला लाटून घ्यायचा आहे। तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे आणि सुरीच्या साहाय्याने आता आपल्याला याला कट करायचं आहे। तर कट करताना या चारही साइड आपल्याला बाजूला करून घ्यायचे आहे, म्हणजे असा एक
आयत आपल्याला मिळतो। अशा प्रकारे आयत आपल्याला तयार करायचा आहे, तुम्ही बघू शकता। आता अगदी बारीक बारीक याच्या स्लाइस आपल्याला तयार करायचे आहे। तर बघा इथे मी हे छान असं कट करून घेतलेलं आहे। आता आपल्याला याला गोळा करायचा आहे, तर एकावर एक अशा प्रकारे हे आपल्याला घ्यायचं आहे आणि छान असं गोल करायचं आहे। तर बघा हे सर्व जे आपले लेयर्स होते हे मी छान अशा हातावर गोळा करून घेतलेले आहेत आणि याला अशा प्रकारे फोल्ड करायचे आहे, टर्न करायचं आहे, तुम्ही बघू शकता। तर हे जे लेयर्स आहेत हे मला थोडे जास्त वाटत होते, म्हणून मी 2 याच्यात यांना वेगवेगळे करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे जे आता उरलेले आपले लेयर्स आहेत हे आपल्याला टर्न करून घ्यायचे आहेत आणि शेवटचे जे टोक आहेत हे आपल्याला चिपकवायचे आहेत। तर त्यासाठी हे जे टोक आहेत इथे आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला छान असं चिटकवून घ्यायचं आहे। हे बघा सुंदर अशी आपली इथे बालुशाहीची डिझाइन जी आहे ही तयार होते। तर बघा अशा प्रकारे मी इथे बालुशाही जी आहे ही तयार करून घेतलेली आहे। इथे मी तेल गरम करून घेतलेला आहे आणि आता इथे गॅसचा जो फ्लेम आहे हा अगदी लो मीडियम वरती ठेवलेला आहे, हाय आपल्याला करायचा नाहीये। यामध्ये आपल्याला जी बालुशाही आपण तयार करून घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि लो फ्लेम वरती आपल्याला यांना छान असं तळून घ्यायचं आहे। तर आजची जी आपली रेसिपी आहे ती दिवाळी स्पेशल स्वीट रेसिपी आहे। अशा छान छान दिवाळी स्पेशल रेसिपीज मी याआधी केलेल्या आहेत, त्या तुम्हाला बघायच्या असतील तर आय बटनवर नक्की क्लिक करा आणि माझ्या दिवाळी स्पेशल रेसिपीज बघा, म्हणजे या दिवाळीला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज ट्राय करू शकता। तर बघा इथे हे छान असे तळून झालेले आहे, सुंदर असा याला कलर सुद्धा आलेला आहे, दोघं साइडने अगदी सेम झालेले आहेत। आता हे आपण काढून घेऊ आणि गरम असतानाच आपल्याला यांना पाकामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे यामध्ये जो पाक आहे हा आतपर्यंत जाईल। थोड्या वेळासाठी आपल्याला यांना पाकात राहू द्यायचं आहे, म्हणजे छान असे रसरशीत आणि मस्त असे हे आपले बालुशाही इथे तयार होतील। उलटपलट आपल्याला करून घ्यायचं आहे। तर बघा इथे आपली मस्त अशी वेगळ्या प्रकारची दिवाळी स्पेशल बालुशाही जी आहे ही खाण्यासाठी रेडी आहे। बघा किती छान आणि मस्त दिसते। थोडासा अजून याला मी डेकोरेट करून घेते आहे चांदीच्या वर्कने, म्हणजे अगदी बाहेर सारखी आपली बालुशाही जी आहे ही दिसणार आहे। तुम्ही नाही लावली तरी चालेल, टेस्टला दोघंही सेमच लागणार आहेत। तर बघा इथे आपली मस्त अशी बालुशाही जी आहे ही खाण्यासाठी रेडी आहे। तुम्ही पण एक वेळेस ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी ते मला कमेंटमध्ये कळवा। आपण भेटूया असाच एका मस्त अशा दिवाळी स्पेशल रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राइब करा। टेक केअर, बाय बाय।